हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू म्रुन्स कुकबुक. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर चला रेसिपी पाहूयात. पावभाजी बनवण्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स: 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे, हे सोलून आणि चिरून घेतलेले आहेत. 2 ते 3 ढोबळी मिरची, ह्या सुद्धा चिरून घेतलेल्या आहेत आणि ह्यामधल्या बिया काढून घेतल्या. 1 मोठी वाटी फ्रोझन मटार. फ्रोझन मटारच्या ऐवजी तुम्ही नॉर्मल मटार सुद्धा घेऊ शकता. 1 मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला फोडणीसाठी. 2 ते 3 टमॅटो मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले फोडणीसाठी. जिंजर गार्लिक पेस्ट, कांदा लसूण मसाला, तिखट, पावभाजी मसाला, हळद, मीठ, बटर आणि तेल. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्या ह्या भाज्या मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. ढोबळी मिरची ऍड करून घेऊयात. आता ह्याला मी 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेणार आहे. भाज्यांना 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. आता हे मॅश करून घेऊयात. फ्लावर, बीटरूट, गाजर हे सुद्धा ॲड करतात. फ्लावर मी ॲड नाही केलाय कारण त्यांनी एक असा स्वीट फ्लेवर आणि ते थोडंसं असं उग्र वास येतो, म्हणून मी तो स्किप केलाय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो ॲड करू शकता. लहान मुलांसाठी जर करत असाल तर ह्यामध्ये गाजर, बीट हे नक्की घाला. हे छान मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. ह्यामध्ये मी थोडेसे मसाले ॲड करणार आहे तेलावरती. पावभाजी मसाला, कांदा लसूण मसाला, तिखट. हे काही करपू द्यायचं नाही आहे. यावरती लगेच आपण कांदा ॲड करून घेऊया. ह्याने एक छान कलर येईल पावभाजीला. जर तुम्हाला वाटत असेल की मसाला तेलावरती टाकला तर करपेल, तर मग तुम्ही ती स्टेप अवॉइड करू शकता आणि डायरेक्ट कांदा ॲड करा. यामध्ये आता आपण जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करून घेऊ. कांदा छान परतून झाल्यावरती ह्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊ. हळद, कांदा लसूण मसाला, तिखट, पावभाजी मसाला, मीठ. टोमॅटो थोडासा गळून झाल्यावरती मॅशरच्या हेल्पने आपण हे मॅश करून घेऊया. टोमॅटोची तुम्ही प्युरी सुद्धा करून घेऊ शकतात, पण मला खडा पावभाजी आवडते म्हणून मी हे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. ह्याला छान तवंग आलेला आहे. आता आपण भाज्या ऍड करून घेऊयात. जर तुम्हाला सॉफ्ट पावभाजी करायची असेल तर तुम्ही या भाज्या मिक्सर मधनं सुद्धा फिरवून घेऊ शकता.
ह्या भाज्या साधारण 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यावरती ह्यामध्ये आपण पाणी ऍड करून घेऊयात. भाजीला एक छानशी उकळी येऊन द्या. भाजीला एक उकळी आल्यावरती आपण ह्यामध्ये बटर ऍड करून घेऊ.